नमस्कार. आरवी किचन या चॅनलमध्ये मी आरवी तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत अळूचं फतफतं. त्यासाठी येथे मी अळूची 15 पानं घेतली आहेत आणि ही पानं मी देठासकट घेणार आहे. हे अळू मी 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर हे अळूचे देठ आहेत ते अशा पद्धतीने त्याची वरची सालं काढून घ्यायची आहेत. तर या अळूला तेरं देखील म्हणतात. हे अळू पावसामध्ये जास्त करून रुजून येतं. तर अशा पद्धतीने सर्व देठांची सालं काढून घ्यायची. तर अशा प्रकारे येथे मी अळूचे देठ सोलून घेतलेले आहेत. हे अळू आपल्याला आता चिरून घ्यायचं आहे. त्यासाठी अळूच्या पानांचे असे छोटे छोटे तुकडे करायचे, कारण अळूची पानं भरपूर मोठी आहेत. हे अळू आपल्याला आता चिरून घ्यायचं आहे. तर येथे मी अळू चिरून घेतलेला आहे. आता हे अळू आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर या अळूमध्ये मी शेंगदाणे घालणार आहे. त्यासाठी हे शेंगदाणे मी 4 ते 5 तास भिजवून घेतलेले होते. ते या अळूसोबतच शिजवून घ्यायचे आहेत. 3 ते 4 कोकम घालूया. तुमच्याजवळ कोकम नसेल तर चिंचेचा कोळ घातला तरी देखील चालतो. आणि चवीनुसार मीठ घालूया. आता याच्यामध्ये मी 1.5 ग्लास पाणी घालते. आता या कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या. तर येथे मी कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता अळू छानपैकी शिजलेला आहे. आता हे अळू आपण थोडंसं स्मॅश करून घेऊया. आणि यामध्ये शेंगदाणे देखील आहेत, त्यामुळे हलक्या हाताने स्मॅश करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अळू मी थोडंसं स्मॅश करून घेतलेलं आहे. आता हे अळू फोडणीला द्यायचं आहे. त्यासाठी येथे मी 2 चमचे तेल गरम करून घेतलं आहे. यामध्ये 10 ते 12 लसूण पाकळ्या घालूया. आणि या लसूण पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या आहेत. 2 हिरव्या मिरच्या मी उभ्या कट करून घेतलेल्या त्या घालूया. आता ही लसूण थोडीशी लाल होईपर्यंत परतून घेऊया. लसूण लालसर झाल्यावर यामध्ये अर्धा चमचा जिरं घालूया. चिमूटभर हिंग घालूया. आणि पाव चमचा हळद घालूया. आता हे सर्व मिक्स करून लगेचच आपल्याला यामध्ये शिजवून घेतलेलं अळू घालायचं आहे. आता हे छानपैकी मिक्स करून घेऊया. आणि एक उकळी येईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. यावर झाकण ठेवूया आणि एक उकळी येईपर्यंत वाट पाहूया. तर येथे आपलं छानपैकी असं अळूचं फतफतं तयार आहे. तर तुम्ही अशा प्रकारे अळूचं फतफतं नक्की ट्राय करून पहा. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व बाजूचं बेल बटन दाबा, म्हणजेच तुम्हाला माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन भेटेल. धन्यवाद.